कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. अंकोलात हिंदू समाजोत्सव कार्यक्रम उत्साहात साजरो. कारवार आमगेल भारत पवित्र भूमी असा. हिंगा आशिल्ल्या उदकात सुद्धा आध्यात्मिक शक्ती असा. या उदकात तीर्थ मानून सेवन केल्ल्यान अनेक आजार बरे जाल्ल्याची उदाहरणां आसात अशें निश्चयानंद महास्वामी हेमी सांगले. बळले मादेंगिरी हेमगेल वतीन मादेंगिरीच्या गिरणी बैल मैदानात आयोजित केल्ल्या हिंदू समाजोत्सव कार्यक्रमाचे उद्घाटन भारत मातेच्या प्रतिमेक पुष्पार्चन करून आणि दिव पेटवून केले. या वेळार उलयतना स्वामीजीन सांगले की आमगेल्या भारत भूमीत शुद्ध हवा, स्वच्छ पर्यावरण आणि शुद्ध उदक नैसर्गिकरित्या उपलब्ध असा. निसर्गाचो स्वाभाविक धर्म म्हणल्यार सनातन धर्म. युगाधिक आम्ही नववर्ष म्हणून साजरो करतात कारण त्या काळात निसर्गात बदल जाता. मात्र जानेवारीत साजरो जावच्या नववर्षात निसर्गात कसलोच बदल जायना. आधुनिकतेच्या प्रभावान आयची युवा पिढी आपली परंपरा आणि संस्कृती विसरूक लागला. आमचेर आक्रमण जाऊ शकता, यासाठी आम्ही सतर्क रावचे आवश्यक असा असे त्यांनी सांगले. या वेळार महालसा सिद्धिविनायक मंदिराचे धर्मदर्शी सुनील पै तसेच हिंदू समाजोत्सव समितीचे अध्यक्ष रमेश मंकाळू गौड व्यासपीठाचेर उपस्थित आशिल्ले. राष्ट्रीय महामार्गावेल्यान बळले मादनगिरीच्या रस्त्यान स्वामीजीक पालखीत बसवून भारत मातेच्या प्रतिमेसह मिरवणूक काढली. या मिरवणुकीत वादपथक, कुंभकलश, बाईक रॅली आणि ऑटो रिक्षा रॅलीचो समावेश आशिल्लो. कार्यक्रम अत्यंत उत्साहात पार पडलो. मिरवणुकीनंतर मारुती मंदिरात पूजा केली. या कार्यक्रमाक हजारो हिंदू बांधव, मान्यवर आणि माता भगिनी मोठ्या संख्येन उपस्थित आशिल्ले. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा. आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना. कारवारातच मेळटा. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल, प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेअर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच एसीएन, बिर्ला, ओपस पेंट, ऑल पुट्टी आणि घर पेंटिंगासाठी लागचे सगळे वस्तू मेळतात. जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरी वेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन, तसेच क्रॉम्प्टन वॉटर पंप मेळतात. सगळे तऱ्हेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मेळचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा. गोंयच्यान सोऱ्याची तस्करी, 2 जाग्यार कारवाई, एक महिलेक अटक, एक आरोपी फरार. कारवार गोंयच्यान कारवारा मद्याची तस्करी करच्या 2 वेगवेगळ्या प्रकरणात अबकारी विभागान पर्दाफाश केल्ले असून सुमार 54 लिटर गोंयचो सोरो जप्त केला असा. पहिल्या प्रकरणात एक महिला पिशवीत सोरो बांधून माथ्याचेर दवरून चलत असताना दिसली, तर दुसऱ्या प्रकरणात स्कूटरावेल्यान सोरो व्हरताना आरोपी घटनास्थळावेल्यान पळून गेलो. मेळिल्ल्या गुप्त माहितीच्या आधाराचेर गोंयच्यान 2 पिशवी घेऊन कारवारा येवच्या एक महिलेक आडोवन तपासणी केले वेळार 750 मिली क्षमतेच्या 37 बाटली एकूण सुमार 27.5 लिटर गोंयचो सोरो मेळ्ळो. संबंधित महिलेक सोऱ्यासहित ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी अबकारी अधिकाऱ्याकडे सुपूर्द केला. दरम्यान दुसऱ्या घटनेत गोवा सीमेचेर आशिल्ल्या मुडगेरी वाठारात गस्त घालता असताना संशयित स्कूटर चालकाक थांबवचो इशारो अधिकाऱ्यान दिलो,
पण तो न थांबता स्कूटर घेऊन वेगान पळ काडिल्ल्यान कर्मचाऱ्यान त्या स्कूटर चालकालो पाठलाग केलो. जाल्यार रस्त्याचेर आशिल्ल्या वळणामुळे स्कूटर चालकालो नियंत्रण सुटून तो रस्त्याच्या कडेक पडलो आणि गोंयचो सोरो गाडये सयत सोडून रानात फरार जालो. या स्कूटराचेर पिशवीत 750 मिली क्षमतेचो 36 गोवा फेणी बाटली तशेंच 500 मिली क्षमतेचो 12 किंगफिशर स्ट्रॉंग बियरचे टीन मेळ्ळे. या कारवाईत गोंयचो सोरो आणि दुचाकी जप्त केले असून जप्त मालाची अंदाज किंमत 79,800 रुपये आसा. गोंयच्यात जावची बेकायदेशीर सोऱ्याची वाहतूक थांबोवसाठी तपासणी मोहीम सुरू दवरतली अशी माहिती अधिकाऱ्यान दिला. कारवाराचे हृदय भागात एसी हॉल जाय म्हण सोदते आशिल्ले एक गुड न्यूज. आमगेले दैवज्ञ हॉल तयारी जाल्ले आसा. अगदी सुंदर एसी हॉल. लग्न, मुंज, साखरपुडो, वाढदिवस कितें उरू तुमकां तयार आसा दैवज्ञ कल्याण मंडप एसी हॉल. हॉटेल्स आणि रिसॉर्ट हटोवच्या कारवाईत नाल्लाच्या बागेक आणि बोट दवरच्या बांदिल्ल्या शेडाक फटको. कारवार नाडू मास्केरी ग्रामपंचायत वाठारात दुबनसची समुद्र किनाऱ्याचेर सरकारी जागेचेर उबारिल्ल्या रिसॉर्ट आणि हॉटेल्स हटोवच्या कारवाईत स्थानिकांन केल्ल्या लहान नाल्लाच्या बागेक तशेंच बोट दवरच्या बांदिल्ल्या शेडाक फटको बसलो. दिगंबर रेडकर हे बरेच वर्षांपासून समुद्र किनाऱ्याचेर 4-5 नाल्लाची झाडां लावन त्या झाडाची काळजी घेताले. नंतर तेमगेल्या जागेच्या आसपास बेकायदेशीर बांदकाम उबे रावूंक लागले. ही बांदकामां काडून टाकच्या कारवाई वेळार झाडाक उदक दिवचे खातीर घेतिल्ले वीज कनेक्शन काडिल्ल्यान या समस्येचे समाधान करून दिवचे अशी मागणी दिगंबर रेडकर हेमी केली. याच वाठारात वासुदेव मोर्जे हेमी बरेच वर्षां पयले नुस्त्यामारची जाळी आणि बोट दवरसाठी एक शेड बांदिली. हाचे पयलीं हिंगा अचानक उजो लागून नुकसान जाल्ले. त्या वेळार संबंधित विभागा कडच्यान तेमकां नुकसान भरपाई मेळिल्ली. मात्र आजूबाजून हॉटेल्स उबी जाल्ल्यान तेमी एक ल्हानशी खोली आणि शेड बांधली. ही खोली भाड्यान न दिता स्वताच्या वापरासाठी बांधिली. तरी सुद्धा सद्याक ती हटोवचे निर्देश दिल्ले आसा. कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगमस्थान निसर्ग सौंदर्यान नटिल्ल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू आसा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गाक प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मेळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तरेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय चित्ताकुला सदाशिवगड कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.